लग्नाच्या वाढदिवशी आई व मामाला शुभेच्छा देण्यासाठी केकची व्यवस्था कशी करावी हा प्रश्न रोहनला भासवत होता, कारण रविवारपासून कडक लॉकडाऊनची घोषणा. मग काही करून शनिवारीच केकची व्यवस्था करायची या बेतानं अक्कलकोटला गेलेल्या रोहनचा अक्कलकोट चपळगाव मार्गावरील पुलानजीकच्या रस्त्यावर ट्रक खाली चिरडून अपघाती मृत्यू झाला. केक आणण्यासाठी गेलेल्या रोहनवर काळानं झडप घातली आणि सर्वांचाच काळजाचा ठोका चुकला. मयत झालेला रोहन राम वनकडे वय 22 वर्ष हा 2 महिन्याखाली महावितरणमध्ये कंत्राटी पद्धतीनं कामाला लागला होता. मोठी खाटाटोप करून केक मिळवल्यानंतर आनंदानं रोहन आपल्या मित्रांसोबत चपळगावच्या दिशेनं जात असताना अक्कलकोट नजीक पुलाजवळ ट्रकच्या धडकेनं रोहनचा जागेवरच अपघाती मृत्यू झाला. अपघात इतका भयानक होता की यामध्ये रोहनच्या पायाला, डोक्याला व कंबरेला गंभीर दुखापत झाली होती आणि म्हणूनच उपचारापूर्वी डॉक्टरांनी रोहनला मृत झाल्याचं घोषित केलं.